आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार, डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. वैभववाडी तालुक्यातील ग्रामीण रुग्णालयाच्या ढासळलेल्या आरोग्य सुविधांबाबत शिवसेना ठाकरे गटाच्या वतीनं उपोषण छेडण्यात आलं होतं. या प्रसंगी चर्चेसाठी आलेल्या जिल्ह्यातील अधिकाऱ्यांना शिवसेना जिल्हा प्रमुख संदेश पारकर तसेच स्थानिक पदाधिकाऱ्यांनी चांगलंच धारेवर धरलं. पहा वैभववाडी ठाकरे गटाच्या उपोषणातील ही दृश्य. माझं काय म्हणणं आहे, गेली 10 ते 12 वर्ष त्या वैभववाडी ग्रामीण रुग्णालय बांधून झाल्यापासून त्यामध्ये फक्त इमारत आहे आणि ही फक्त शो शायनिंग आहे सगळी वरची. त्यामध्ये बाकी जे रुग्णांसाठी काय लागतं त्यामध्ये काही नाही आहे, काही सोय नाही. आणि ह्यासाठी आम्ही वेळोवेळी म्हणजे आधीच नाही, मी तर पंचायत समिती सदस्य की 10-15 वर्ष आहे. त्याचबरोबर जे आवाज प्रत्येक वेळी आपण ज्या तुमच्या पंचायत समितीच्या मिटिंगला आपण ठराव केलेले आहे, सगळं केलेलं आहे. आणि वेळोवेळी या संपूर्ण तुमच्या टीमला वेळोवेळी सूचना देऊन कोरोनाच्या वेळेस संपूर्ण कालावधीत आम्ही इथे असायचो सगळ्या गोष्टी सहकार्य करायला. परंतु गेले 6 महिने आम्ही पक्षामार्फत आमच्या याच्यामार्फत सर्व लोक जे आमचे किंवा बाकीचे अधिकारी उठाव करत या विषयावर सगळं, पण तुमच्या वरिष्ठांकडून कुठली दखल घेतली जात नाही. म्हणजे CS कडून तुमचं अजिबात इथे लक्ष दिलं जात नाही, कुठल्याही CS कडून. आता जे श्रीपाद पटेल असू देत, असू देत, पण कोणी वैभववाडी तालुका हा असाच ठेवलेला आहे, दुर्लक्षित पहिल्यापासून. वैभववाडी आहे ना, कोण तिथे काय करणार नाही. म्हणजे हा सगळ्यांचा विषय वरिष्ठ अधिकाऱ्यांचा आणि प्रशासनाचा. त्यामुळे हा आम्हाला नाही निर्णय घ्यावा लागतो. आम्हाला हा निर्णय घ्यायची काही गरज नाही. आणि त्यामध्ये पहिला मुद्दा, आता सगळं ठीक आहे, तुम्ही पत्र दिला ते आम्हाला ह्या पत्र आमचं अजिबात समाधान होणार नाही. कारण त्यामध्ये पहिलं कसं आहे की ते आपल्याला एक तर वैद्यकीय अधीक्षक तुम्ही आता म्हणताय, ठीक आहे, तो आम्हाला 2 दिवस दिला तरी आम्ही ते मान्य करू सध्या. पण बाकीचे जे विषय आहेत, तुमचं औषध निर्माता पद किती वर्ष बंद आहे, ते रिक्त आहे. औषध निर्माता पद आणि जे लॅबचे पद आहे हे तांत्रिक पद आहे. बाकी तालुक्यामध्ये 3-3, 4-4 आहेत. वैभववाडीला एक द्यायला काय अडचण नाही सांगा. नाही सर, प्रत्येक ठिकाणी आपल्या जिल्ह्यामध्ये ना आपले 11 सेंटर आहेत. म्हणजे 11 ग्रामीण रुग्णालय, उपजिल्हा रुग्णालय आणि वुमन्स. त्या 11 सेंटरपैकी फक्त 2च ठिकाणी क्लास 1 ऑफिसर आहे. एक महिलाला आणि पेंडूर कट्ट्याला, जे पेंडूर कट्ट्याला जे डॉक्टर पोळ आहेत त्यांच्याकडेच आपण अतिरिक्त पदभार दिला आहे वुमन्सचा. बाकी सर्व ठिकाणी म्हणजे शासन स्तरावरचा विषय आहे तो. औषध निर्माता 19 जवळ 3-4 वर्ष रिक्त आहे. आपण भरल्यापासूनच रिक्त आहे. आपण आयुष्यमान भाऊ प्रोग्राम आल्यापासून ना कलेक्टर सरांनी तसे आदेशित केले, जे आपले RBSKचे जे फार्मसी ऑफिसर आहेत त्यांनी ते कामकाज बघायचं सध्या. जे आपले जे औषध निर्माता आहे. त्यानंतर दुसरा विषय क्लर्कचा विषय. आता हे क्लर्क गेल्यापासून आपल्याला ते गेल्यापासून इथे क्लर्क नाही आणि हाईट दिला आहे तो धिंगाणा घालणारा क्लर्क आहे. मध्यपर्यंत कायम म्हणजे पोलीस स्टेशनला तक्रारी झाल्या, बऱ्याच वेळा बसण्यावाल्यांनी तक्रार केल्या, बऱ्याच त्याचं या टायमाला हे करू नाही असं सांगता. पण काय झालं, मी स्वतः 2-3 वेळा तुम्ही MS हे होते धर्माधिकारी, त्यांना बरोबर येऊन मी ते समर्थन देऊन त्यावेळी तिथे माफी मागतात का, पण बरोबर आहे ना, चुकीचं नाही. लोकांची हलका करतात नाही. वैभववाडी म्हणजे एकतर इथे मोंदे गाव कुठे आहे माहिती आहे तुम्हाला, तुम्ही जाऊन बघा एकदा भीक मारते गावामध्ये काय परिस्थिती आहे लोकांची. आणि लोक त्या आशेने काय येतात तर ग्रामीण रुग्णालयामध्ये लोकांना सेवा मिळेल या. कारण प्रायव्हेटला जर गेलं तर ते दुसरे डॉक्टर आहेत ना, ते हवे तसे त्यांना लुटणार आणि त्यासाठी कोणतरी अपेक्षा नाही देते ना. मग इथे काय नाही, गेटच्या आतमध्ये बघितलं तर तुमची परिस्थिती काय आहे आतमध्ये. आता काल बघितलं ना परवा दिवशी, हे आता बाकीचे विषय राहून देत, हे बघा काय परिस्थिती वाईट परिस्थिती आहे साहेब इथे. म्हणून मी CS बोलवतो इथे, कारण CS यांना समजलं पाहिजे प्रत्येक गोष्टीत. आम्ही निवेदन देतो, आंदोलन करतो, काय उपयोग होत नाही तुमच्या आंदोलनाचं निवेदन. त्या दिवशी कोळपेची हे होती, महिला होती, डिलेव्हरी. मी किती वर्ष बघितलंय डिलेव्हरी. या हॉस्पिटलला माझी सगळ्यात जास्त फेरी असते. तर सुद्धा ना ते महिला लेडीज डॉक्टर तुमच्या आल्या त्यापासून थोड्याशा डिलिव्हरी झाल्या मधल्या काळामध्ये. नाही तर डिलिव्हरीचा इथे विषयच होत नाही. नॉर्मल डिलिव्हरी तिथे जावं लागतं. तुमच्या कणकवलीचं होत नाही, कधी कधी मग ते ओरोस किंवा सावंतवाडीला पाठवतात. एवढी वाईट परिस्थिती आहे, मग काय करणार सांगा. हे ग्रामीण रुग्णालय त्यांना थांबून ठेवलेलं, डिलिव्हरी झाली आपण करूया म्हटलं, पेन वगैरे नव्हते, त्यांचे स्वतः नातेवाईक आलेत. सिस्टरनं म्हटलं की आम्ही आशा स्वयंसेवका माझी बायको स्वतः ती स्वतः इथं हजर होती. त्यांचा संप असून सुद्धा ती स्वतः हजर होती, कारण सरपंचची बायको म्हणून ती स्वतः आली संप असताना. पण त्यावेळी तिथं काय सांगण्यात आलं
की हिला काय आता डिलिव्हरी होणार नाही, तिचे 9 महिने पूर्ण झाले, हे पण तुमच्याकडनं कळलं. अजून तारीख पूर्ण झालेली नाही आहे. तुम्ही घरी घेऊन जावा, 2 तासाने घरी डिलिव्हरी पाहिजे. बघा तुम्ही स्वतः पण. नशिबात तिथं आमच्याकडे डॉक्टर होते तिथल्या उपकेंद्रातल्या, त्यामुळे ती डिलिव्हरी सक्सेस झाली. नाही जबाबदारी घ्यायला नाही, तुम्हाला जर होत नसेल ना, तुम्ही नॉर्मल सरळ डिलिव्हरी सांगा व्हायला ना. पाहिजे. त्यांना काही नको, त्यांना फक्त इथून बाहेर काय नाही, इथनं डायरेक्ट रेफर लेटर देतात कणकवली पाठवतात. काय कणकवली नाही. केला की भुलतच नाही, भुलतच नाही, इथनं पुढे नाही, डायरेक्ट बुरबुळे ह्यांना 50-60 हजार झालं, मग कशाला हॉस्पिटल तुम्ही तरी पगार कशाला घेताय? सोडून द्या ना, बंद करून टाका. आम्ही रोज येणारी डिलिव्हरी व्हायलाच पाहिजे. आणि जर असं असेल तर 6 महिन्याचं जे साहेब सांगतात तेव्हापासूनचे 6 महिन्याचे रेफर केलेले जर दुसऱ्या इन्स्टिट्यूट मध्ये नॉर्मल डिलिव्हरी झाली मग काय, तर मग त्याच्यावरती आपण ऍक्शन घेऊ. 15 वर्ष माझी कोकणातच सर्व्हिस झाली आणि मी मेडिकल ऑफिसर पासून सुरुवात आहे. मी रत्नागिरीला होतो. माझ्या प्राथमिक आरोग्य केंद्राला महिन्याला 30 ते 35 डिलिव्हऱ्या व्हायच्या, मी एकटाच करायचो. आता मला आश्चर्य वाटतं की आता मला बोलतानाच मला तर लाज वाटायला लागली की नॉर्मल डिलिव्हरी होत नाही. नॉर्मल डिलिव्हरी व्हायलाच पाहिजे. बाई घरात होते 10 ते 15 लोकांना जे तज्ञ डॉक्टरची गरज पडते ती गोष्ट समजू शकतो आपण भाऊ. आम्ही पण मान्य करतो. नॉर्मल डिलिव्हरी करा ना. लोकांचा जर विचार करा, इथे वैभवडी कणकवलीला वगैरे बाकी जवळ बाकीचे प्रायव्हेट डॉक्टर इथे नाही, म्हणून ते लोक आपण ॲडमिट करतो ना. ते मोठे जांभवडे अशी गावात म्हणजे 65च्या आसपासची गावाची पैसा नाही ना, गरीब लोक पण सुद्धा आहेत हा ना. भौगोलिक भाग वैभवडी वेगळा आहे. जरी छोटा तालुका असला ना तरी तिचा भाग संपूर्ण हा लांब गाव आहे संपूर्ण. आणि लोक असे नाही करत ना ग्रामीण रुग्णालयात. आमच्याकडे PSC चालू नाही तिथे शहरामध्ये, त्यामुळे इथे तुम्ही PSC मध्ये मराठी डॉक्टर असले, कोळी डॉक्टरचे रोज डिलिव्हरी व्हायची 4-5 या वैभव तालुक्यात. तुमचं जे MBBS सही करून पाठवतो त्या ह्याला माल आहे आपला. MBBS ला अधिकार काय आहे का? अधिकार मला सांगा. MBBS आहे काय? महाले आपला त्यांची टीम आहे. आणि मग त्यांचं तुमचं थोडं हे पाहिजे ना, MBBS सही करून तुमचे हे पाठवतात. महाले आपलं सही गुणाची कातूची राहते ना. पाहिजे पॅथोचे कुठे आहेत, पण पॅथो आहेत कुठे तुमच्याकडे? इथं नाही प्रायव्हेटला. मग तेच ना, तुम्ही MBBS ची सही करून तुम्ही हे पाठवतात तिकडे. एवढ्या सगळ्या सुधारणा झाल्या पाहिजेत, नाहीतर इथली परिस्थिती खूप गंभीर आहे. या ठिकाणी नॉर्मल प्रसूती झालीच पाहिजे. हे आजपासून लक्षात ठेवा. याच्या मागे झालेला विषय आम्ही हे करत नाही, पण याच्या पुढे पहिली दुसरी नाही केला चालेल आम्हाला, पण तिसरी जर डिलिव्हरी इथनं बाहेर गेलेली कळली ना तर रेफर ऑडिट लावणार. नाही तर मग तिसरी पाठवा तुम्ही, होणारा खर्च प्रायव्हेट मधला तुम्ही द्या शासनाने. मोठा प्रश्न कणकवली आहे. सारखं नाही. कणकवली ग्रामीण काय सिव्हिल उपजिल्ह्यामध्ये काही नसलं तर प्रायव्हेटमध्ये न्यायचं येतं. तिथे डॉक्टर आहेत, पण वैभवडीमध्ये कुठलेही डॉक्टर नाहीत. इथे साधे तापाच्या गोळ्या मिळत नाहीत, त्याच्या सर्दी खोकल्याचं औषध मिळत नाही. तिथे तुम्हाला बाकीचं काय होणार, अशी परिस्थिती इथे आहे. साहेब, इथल्या या ग्रामीण रुग्णाची सोय व्हावी म्हणून डॉक्टरची नेमणूक आहे. कुठं काम होतं याच्याशी काही संबंध नाही. नेमणूक कशासाठी आहे? इथला जो रुग्ण आहे जो इथे या तालुक्याला येतो याच्यावर योग्य उपचार झाले पाहिजेत म्हणून पाहिजे ना. तुमच्याकडे तिथे काम आहे म्हणजे नुसतं कागदावर नेमण्यात काय पॉईंट नाही. रुग्णालय काय आहे की सर्वसामान्य माणसाला खाजगी दवाखाने परवडत नाही. बरोबर. आज जर मी तुम्हाला तो माझा अनुभव सांगतो, माझ्या शहरामध्ये जर समजा एखादा पेशंट जर तो आजारी झाला आणि जर साहेब त्याच्यामध्ये म्हणजे खाजगी रुग्णालयात गेला तर त्याला औषधाचं बिल 8 ते 9 हजार रुपये तर 3 दिवसाचं सांगतो. आणि जाताना त्याचं जे ह्याचं बिल आहे ते जवळजवळ 10-12 हजार रुपये, म्हणजे तो 25 ते 30 हजार रुपयाला 3 दिवसाला त्याचं नुकसान आहे. आणि म्हणून तुम्ही शासनाच्या ज्या सेवा आहेत त्या अधिक गतिमान करा किंवा तिथं आता मोफत करताय तुम्ही. लोकांना कुठेतरी त्याचा फायदा होऊ दे ना. जर समजा फायदा नाही झाला आणि लोक जर खाजगी रुग्णालयात जायला लागले तर उपयोग काय या सरकारी रुग्णालयांचा? मग तुम्ही जी ती OPD आहे, ज्या पद्धतीनं रुग्ण तुमच्याकडे दवाखान्यामध्ये येत आहेत, उपचार करून घेत आहेत, त्या तशा प्रकारच्या चांगल्या सेवा ही देण्याची जबाबदारी इथल्या डॉक्टरांची आहे. 2 दिवसात नाही होणार आहे का? हे 2 दिवस बुधवार गुरुवार येऊन आणि अधिकचे 3 वैद्यकीय अधिकारी असं करून हे होणार आहे का? आता मात्र तुम्ही आलात ते मात्र 2 दिवस आलं पाहिजे हे लक्षात घ्या जबाबदारी. आणि लेखी आम्हाला द्या, तिथं पत्रामध्ये लेखी ते पाहिजे. सगळं. आणि ही झाली तात्पुरती व्यवस्था. आम्हाला कायमस्वरूपी व्यवस्था पाहिजे वैभवडी तालुक्यासाठी. थोडं आली आम्ही गांधीजींचं हे घेतो लोकशाही, पण ही आमची जस्ट स्टार्ट आहे, म्हणजे ट्रेलर आहे. पिक्चर नाही आहे. पिक्चर आम्ही काढला तर तुम्हाला इथं थांबता येणार नाही. ते आम्ही करूच, पण आम्ही तुम्हाला ही पहिल्यांदा एक संधी दिलेली आहे या सगळ्या समस्या आपल्यासमोर मांडून. तुमच्यावर तर सुधारणा नाही झाली, तुम्ही सुधारणार नाही तर मी मगाशी म्हणालो आम्ही एक मस्त मोठं कुलूप आणणार, तुम्हालाच घालायला लावणार आणि बंद करणार पहिलं.
आणि मग पुढे काय करायचं ते आम्ही करणार. कारण पण आमचा हक्क आहे, आमचा लोकांचा हक्क आहे. इथं आरोग्याची व्यवस्था, रुग्णांना सेवा मिळाली पाहिजे आणि हे सरकारचं कर्तव्य आहे. इथले लोकप्रतिनिधी निष्क्रिय आहेत म्हणून ही वेळ लोकांवर आली. ते पद भोगतायत पण लोकांना सेवा मिळत नाही, चित्र दिसतंय. म्हणजे जर इथली जर आमदार, याची जबाबदारी आहे इथल्या लोकांना सेवा देण्याची. काय परिस्थिती आहे वैभववाडीची तुम्हाला कोण विचारणारच नाही ना. आणि वैभवचा विषय कधीच जिल्ह्यामध्ये विचारला जात नाही म्हणून ही परिस्थिती आहे. मग आम्हाला सक्षम विरोधी पक्षाची भूमिका घ्यावी लागेल. आतापर्यंत कुठलाही सुविधा मी तर बघितलं नाही. या इथे बाबा येऊन याची चौकशी केली कुठल्या ग्रामीण रुग्णालयाची काय हे दुरावस्था आहे, काय विषय अडचणी आहेत, काहीच नाही. फक्त इथून आम्ही काहीतरी आंदोलन केलं, बरेच केलं की फोनवरून तात्पुरतं बोलणार आणि विषय मोकळे करून टाकणार. आता गेल्या 5 वर्षामध्ये एक प्रश्न आहे नववा आमचा, या रुग्णालयाच्या व्यवस्थेसाठी किती अनुदान उपलब्ध झालं आणि काय खर्च झाला आहे का आपल्याकडे? त्याची माहिती आम्हाला पाहिजे. आहे का आपल्याकडे? माहिती द्या. खर्च झालं का आधी अनुदान? नाही झालं अजून गेलंय अनुदान मागे. आलं का आधी? आलं मागे गेलेलं आहे सगळं. काम वरचं काम फायदा ते नाही, ते नाही. वरच्या कामात आमचं काम हो आहे. साहेब, इमारतीच्या कामाबद्दल आम्ही बोलत नाहीये तुम्हाला. डागडुगी नाही. नाही, डागडुगी राहू दे, इमारत राहू दे, एसी राहू दे, बाकी काय नको आम्हाला. तुम्ही लोकांच्या सेवेसाठी काय केलं? एखाद्या हॉस्पिटलमध्ये बाबा आरोग्य हे केलंय काय, लॅब काढलाय काय, किंवा काय रक्ताच्या तपासणी किंवा एक्सरे याचं सांगा. तुम्ही बिल्डिंग बांधलेली आम्हाला सांगूच नका. आम्हाला बिल्डिंग मध्ये राहायचं नाही. आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. हे 5 वर्षामध्ये जे अनुदान आलं, किती प्रकारचं अनुदान आलं, काय त्याच्यावर खर्च झाला, याची संपूर्ण आकडेवारी आम्हाला लेखी स्वरूपात पाहिजे. मुळात त्यांचं स्टाफचा पगार आणि दिलेले सगळे मुद्दे हे क्लिअर झाले पाहिजे. दुसरी गोष्ट, हे आंदोलन साहेबांनी आता इकडे केलेलं आहे, आमचं उपोषण आहे, हे इथेच थांबणार नाहीये. प्रत्येक दिवशी तुम्हाला याचा प्रश्न आम्ही आमच्या इथल्या जे शिवसैनिक आहेत ते येऊन विचारतील, बाबा ह्याच्यामध्ये तुम्ही काय आज तरतूद केली, आज काय तुमचं काम पूर्ण होत आहे, याची आम्ही तुमच्याकडे येऊन चौकशी करणार. आपल्याला जो औषध पुरवतो तो कोण आहे? हा कोण आहे? ही जनतेची बेजारी, सर्वसामान्य लोकांची चेष्टा आहे. ही बेजावदार कोण आहे? कंपनी कोण आहे? काय कोण आहे? साधारण कोण काय शोध लावा. 50 खोक्याचा विषय आहे हा. पैसे त्यांनी पुरवले त्या मालकांना, यांना पुरवले द्यायला वसूल करतो पैसे तो. या जीवाशी मिळणार मोफत उपचार गंभीर याचा आपण म्हणजे मान्य हे सहनच करू आणि शकतो. आमच्या स्थानिक आमदार आहेत ना, त्यांना फसवणूक आहे, लोकांच्या जीवनाशी खेळ आहे, मृत्यूशी खेळ आहे लोकांची. एवढं सगळं होऊन लोक शांत आहेत. याचा सगळ्या प्रश्न अन्सरेबल कोण आहे तेवढे कोण जबाबदार याला? त्याच्याकडे जाऊन बसतो. लोक शांत आहेत ही या वैभववाडी तालुक्यातली. त्यांच्या संवेदना मेल्या कारण त्यांचा तुमच्यावरचा विश्वासच गेला. कोणाकडे आपण न्याय मागतो? ज्याला कुठेतरी संवेदना आहे, जो कोणतरी काहीतरी करू शकेल. तुमच्यावरचा विश्वासच लोकांचा उडाला आणि म्हणून ओपीडीवर परिणाम झाला, म्हणून लोक इथे येत नाही आणि म्हणून त्या ठिकाणी ह्या सुविधा नसल्यामुळे तो जो माणूस आहे, जो रुग्ण आहे, तो आर्थिक अडचणी झाला, संकट झाला. एकीकडे त्याला त्याच्या गरिबीतनं कसं आपलं जीवन जगायचं, कसं आपलं कुटुंब चालवायचं हा प्रश्न आहे. त्याच्यावर होणारा आजार आणि त्या आजारावर ही सरकारची परिस्थिती. काय करणार तो? त्याला म्हणजे मरणाशिवाय दुसरा पर्याय नाही. नमस्कार, संदेश पारकर बोलतो. काय नाही, इथलं ज्या सगळ्या ज्या समस्या आहेत, आता मी तुमच्या प्रशासनाच्या तुम्ही जे लोक पाठवले त्यांच्यावर चर्चा केली, पण सगळी बाब मात्र सगळ्या गंभीर आहे. 10 प्रश्नांवर माझ्या मते एक जे महत्वाचे विषय आहेत त्याच्यामध्ये तुमचा जो वैद्यकीय अधीक्षक हा या रुग्णालयाला कायमस्वरूपी नेमला गेला पाहिजे. ते पोटे नावाचे अधिकारी आपण वैद्यकीय पाठवले, ते 2 दिवसासाठी आहेत फक्त. ते चालणार नाही. गुरुवार शुक्रवार आपल्याला बुधवार गुरुवार आहे तर ते कायमस्वरूपी पाहिजे. त्याच्यानंतर दुसरी गंभीर बाब आहे, इथं जी मेडिसिन दिलं जातात ती मेडिसिन त्या ह्याच्यामध्ये नसतातच, त्या पॅकेटमध्ये. म्हणजे नाही ना त्याच्यात एक आता समोर आम्ही आणलेत आमच्या ज्यांना दिलीत आपण औषधं, त्याच्या विटॅमिनच्या गोळ्यामध्ये गोळ्याच नाही, पॅकेट पूर्ण आहे, कोणी खोललेलं नाही. तो जो कोण आहे, तो जो औषध पुरवठा करतो जो आहे, त्याला ब्लॅकलिस्ट मध्ये काढा तातडीनं. नाही आमचं सहकार्य आहे, पण तुम्ही लोकांना जर सेवा नाही दिली तर कसं सहकार्य राहणार? वैभववाडी हा एकदम म्हणजे अविकसित तालुका आहे. इथून समजा एखाद्या पेशंटला त्रास झाला तर त्याला कणकवली, ओरस इथं जावं लागतं. मग इथंच उपचार झाले तर तो वाचेल ना, त्याचा वेळ वाचेल, त्याच्यावर योग्य वेळी उपचार होतील. हे नाही तर मग एक काम करा साहेब, माझं काय म्हणणं, तुम्ही स्वतः या,
आपण हे बंदच करू, त्याला एक टाळ लावू तुमच्या हस्तेच. बघा, नाही तर आमच्या तीव्र भावना आहेत. आम्ही इकडे सगळे संतप्त शिवसैनिक झालो. मंगेश लोके, नंदू शिंदे, युवा सेना, महिला सगळे आम्ही एकत्र इथं बसलेलो आहोत मोठ्या संख्येनं. ही आम्ही तुम्हाला पूर्वसूचना लोकशाही मार्गाने हे उपोषण करून दिलेली आहे. आम्ही याच्यापेक्षा अधिक तीव्र व्हायला आम्हाला लावू नका. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.